नमस्कार, मी लतिका। आज आपण देशी चण्यापासून भजी बनवणार आहेत। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। तर त्यासाठी बघा, ही रात्री भिजत घातले होते, सकाळपर्यंत चांगले भिजलेले आहेत। तर ही एक वाटी घेतलेली, वाटीचा आकार जरा मोठा आहे, तर याला स्वच्छ धुवून घ्यायचं। भिजत घालताना पण मी स्वच्छ धुवून घेतलेले, कुठे खडे वगैरे असले तर चांगले नीट करून घ्यायचं। तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय साहित्य टाकायचे, एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक कापायचा। बघा, मी चॉपर मध्ये कापलाय, तुम्ही असा पण बारीक कापा, फक्त पेस्ट करून घालू नका, बारीकच कापला पाहिजे त्याला। अशा पद्धतीत बघा कांदा मोठ्या आकाराचा। त्याच्यानंतर बघा, एक अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, देठासकट मी कापून घेतलेली, देठ खाल्लेली चांगली असतात। त्याच्यामध्ये बघा, हिरवी मिरची, एक गड्डी लसूण, अर्धा इंच आलं आणि थोडंसं जिरं मी असं कुटून घेतलेलं आहे। तुमच्या तिखटाप्रमाणे मिरची घ्या तुम्ही। ह्याच्यामध्ये हळद घेतलेली आहे, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, चाट मसाला आहे, जिरे धने पावडर आहे, गरम मसाला आहे आणि थोडीशी आमचूर पावडर आहे। चाट मसाला आणि आमचूर पावडर का टाकली, त्याच्यामुळे चव छान येते। तुम्ही करून बघा अशा पद्धतीने। आता ह्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचे 1 चमचा, ह्या चमच्याच्या आहे ना अर्धा चमचा घेतलेला आहे। आता ह्यानं बघा 1 चमचा बेसन पीठ। तर आता ह्याचं कसं आहे माहिती आहे का, जसं लागल तसं आपल्याला घ्यायचं आहे। तर पहिलं मिक्स करून घेऊया, कधी कधी जास्त लागतं, कधी कधी कमी लागतं, तर जसं आपल्याला असं हाताने दाबल तशा प्रमाणात पीठ घ्यायचं। मिक्स करून घेतले बघा, अशा पद्धतीत मिक्स करायचं, जेणेकरून आपल्याला जे आपण भजी बनवणार आहे ते आपल्याला टाकता आली पाहिजेत। एवढं आपल्याला पीठ टाकायचे। तेल गरम करत ठेवलेलं आहे, तेल चांगलं गरम करायचं, कडक गरम झालं पाहिजे। आणि त्याच्यामध्ये बघा आपल्याला अशा प्रकारे पकडायचे, चपटी करायची, ते आपल्याला काय ती अशी ही करायची नाहीये, गोल बिल करायची नाहीये। आणि गॅस आपला मीडियम ठेवायचे, फास्ट जरी ठेवला तरी चालेल। बघा अशा पद्धतीत टाकायचे। बघा अशा पद्धतीत मी टाकून घेते सगळे। चपट्या करायचे, त्या गोल करायचे नाहीत। गोल जर केल्या की नाही तर आतमध्ये जे आपले जे चणे आहेत का नाही ते चांगले भाजले जाणार नाही। अशा पद्धतीने केले की नाही 1 नंबर भाजतात बघा। आणि चवीला तर एकदम छान लागते, करून बघा। आणि थोडे थोडे टाकायच्या की कढईच्या हिशोबानं, जास्त एकदम असं टाकू नका, जसं आपण बेसन पिठाचे वगैरे भजी कसं करतो अशा प्रकारे नाही टाकायचे। बघा असं प्लेन टाकायचं। तर एवढंच मी भाजून घेते आणि कडक भाजायचे। पलटी करून घेऊया, बघा किती मस्त आणि कडक होतात, एकदम कुरकुरीत, जसे आपण कांदा भजी कसं खातो अशा टाईप मध्ये। पण चांगली भाजून घ्यायची, कलर गोल्डन आला पाहिजे अशा पद्धतीत भाजायची। घाई गडबडीत काढायचं नाहीये। पण चव जर तुम्ही जर ही करून खाल ना तर तुम्ही 10 वेळा म्हणाल मस्त झाल्यात, एकदम एकदम कडक भाजा। बघा चांगले झालेले आहेत बघा, ह्या साईडनं पण चांगले भाजलेले आहेत। आणि ह्याला तेल जास्त राहत नाही, असं नितळायचं थोडंसं आणि काढायचं, जसं आपण कुठल्या कुठल्या भजींना कसं तेल राहतं अशा पद्धतीत राहत नाही बघा। एकदम कुरकुरीत असे कडक असे मस्त होतात। बघा किती मस्त झालेले आहेत, चवीला तर लयच मस्त लागतात। त्यातला मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते। बघा किती मस्त आतपर्यंत आणि एकदम कडक, तेलकट नाही, काय नाही, खायला छान। आणि कधी पण चणे खाल्लेले चांगले असतात, तर तुम्ही करून बघा। अशा पद्धतीने मी बाकीचे सगळे बनवून घेते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।